पीपल्स शिक्षणिक संस्थेन इतलो तेंप तळमजल्यार भरपी शाळा अचानक वयल्या मजल्यार स्थलांतरीत केल्ल्यान पालकांनी बरोच बोवाळ केल्लो। खाशेल्या भुरग्यांक वयल्या मजल्यार चलून वचपाक त्रास जातलो हाचो विचार करून वेवस्थापनाच्या निर्णयाचेर पालकांनी विरोध उक्तायलो। याच्या विशीं कागाळ खाशेल्या भुरग्यांनी आयुक्त अनुराधा जोशी हांचे कडेन केल्ली। वेवस्थापनाच्या ह्या निर्णयाक लागून शाळेंतल्या 41 भुरग्यांच्या पालकांनी मुंबय उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठांत धांव घेतिल्ली। SFAL ह्या संस्थेचो उद्देश खाशेल्या भुरग्यांक सर्वसाधारण भुरग्यां वांगडा शिकूंक मेळचो अशें आसा। पूण पीपल्स वेवस्थापनान 6 म्हयन्यां भितर ही शाळा बंद करपाचो निर्णय खाशेल्या भुरग्यांच्या आयुक्ताक दिल्लो। शिक्षणीक खात्याच्या मान्यताये बगर पीपल्स स्कूल ही शाळा बंद करपाक शकना अशी माहिती खाशेल्या भुरग्यांची आयुक्त अनुराधा जोशी हांणी दिल्या। ॲक्च्युली ते पालक ह्या ऑफिसमध्ये आले होते। त्यांनी ऑफिशियली इथं अंडर डिसेबिलिटी कमिशनरच्या खाली एक कंप्लेंट दिली होती आणि आम्ही ऑर्डर पण दिली होती साधारण 17 फेब्रुवारीला। आणि असं त्याच्यात क्लिअर कट लिहिलं होतं, म्हणजे विदाऊट एनी ॲम्बिग्युइटी की त्यांना ते वर्ग खालती आणावे लागतील, कारण का कायदा तसं सांगतो। PWD ॲक्ट ऑफ 1995 क्लिअरली स्टेट्स की अशा मुलांचे वर्ग हे डिसेबल फ्रेंडली वातावरणात असावेत, म्हणजे त्यांना कुठले बॅरियर्स असू नयेत आणि असेसिबिलिटी त्यांना चांगली असावी। तर ही असेसिबिलिटीचे नियम जेव्हा त्यांना पहिल्या मजल्यावरती नेलं तेव्हा ते तोडण्यात आले। म्हणजे आधी त्यांना ती जागा दिली होती, म्हणजे फ्रॉम अ व्हेरी कम्फर्ट झोन दे वर पुट इन टू अ व्हेरी अनकम्फर्टेबल झोन विच वॉज व्हेरी अनलॉफुल, आणि म्हणून त्यांना खालती आणण्याचा आदेश दिला होता। पण झालं असं की त्यांचं आम्हाला परत पत्र आलं, म्हणजे पीपल्स एज्युकेशनल ट्रस्टचं, आणि त्यात त्यांनी लिहिलं की आम्ही तुमची ऑर्डर चॅलेंज पण करणार नाही, पण कंप्लाय पण करू शकत नाही, आणि एक तिसराच मार्ग त्यांनी काढला की आम्ही इन दॅट केस ही शाळाच बंद करतो। तर शाळा बंद करणं हे किती योग्य आहे? कायद्याने ते बरोबर नाही। या संदर्भात आम्ही पीपल्स शिक्षणिक संस्थेचे व्यवस्थापक राहुल देशपांडे हांचे कडेन संपर्क साधलो। तेन्ना तांणी सांगले अजून या संदर्भात तांकां न्यायालया कडल्यान कांय आदेश मेळिल्लो ना, म्हूण ताचेर ह्या वेळार ते कांय भाश्य करपाक शकना। RDX गोवा खातीर पणजेच्यान संजय मुनोली।